नमस्कार, मी मृणाल सुमित गायकवाड, ओनर अँड फाउंडर ऑफ मृणाल्स एंटरटेनमेंट अँड ग्रूमिंग इन्स्टिट्यूट. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह या चॅनलचा वर्धापन दिवस आहे. सो कोकण साद लाईव्हच्या संपूर्ण टीमला माझ्याकडून वर्धापना दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. कोकण साद लाईव्ह चॅनल दशकपूर्तीकडे त्यांची वाटचाल सुरू आहे. तसेच देशभरातील अनेक ठिकाणच्या लोकांना जोडण्याचं काम आज हे चॅनल करत आहे. माझे ज्येष्ठ बंधू प्राध्यापक रुपेश पाटील सर या टीमचा एक भाग आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. अतिशय सुंदर पद्धतीने हे चॅनल काम करत आहे आणि या निमित्त आज त्यांचा वर्धापन दिवस ते लोक साजरे करत आहेत. तर पुनश्च एकदा कोकण साद लाईव्ह चॅनलच्या संपूर्ण टीमला वर्धापना दिनानिमित्त माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.